असे तवशाचे वडे. तवशाचे वडे फुटतात फुगतात आणि फुटतात की त्या तवसा असताना त्यात किसलेला. आणि हे अगदी तुमच्याकडे करत असतील भोकाचे वडे तर हे पितृ पक्षात करायचे, तेही तुमका दाखवून घेतले. हे फुगलेले तसेच राहू पण फुगलेले. असे एकावर एक वडे पडले की ते चेमले जातात. हो बघा फुगलेलो फुगलेलो तर असं गरमा गरमा. हा बघा मस्त. आता आपण बघूया पितृपक्षात खास केलेले भोकाचे वडे, होलाचे वडे. हे बघा ह्यो इथून सुद्धा फुगता आणि हायसून पण फुगता. हे बघा दोन्ही बाजून फुगता आणि ह्या बॅटर आता मध्ये राहता. ह्या बघा हे असं दोन्ही बाजून फुगता. ते खाली बसतात दूर पाणीपुरी सारखं दूर येतं. गणपती गेले आणि त्याच्यापासून सुरू होता माळवस. आणि आमची येता आजोबांची ती तिसऱ्या दिवशी. हा तर तिसऱ्या दिवशी आपण काय केलं, गावानं तवसा आणल्याने होता. गावी गेलेली ना आमची अंजलीबाई आणि आमची मंडळी, माझा चेडू झी आणि नवरो असं उचलून आणलं आणि त्यांनी एवढा असा तवसा आणल्याने. पण ते दिला कोणी, तुमच्या मैत्रिणीने दिला? हो माझी पाटल्यादारक मैत्रीण होता संगीता. बघित व्हिडिओ तर म्हणत नाव घेतल्यान संध्या. संध्या म्हणजे मी. भेट. हा माहेरचं नाव संध्या, इकडची स्नेहा, परब किचन मधली स्नेहा. हा तर त्यांनी केल्याने अर्धे पितृपक्षातले वडे त्या तवशाचे आणि अर्धा टोपातला. त्याच्या दोघांची रेसिपी म्हटलं शूट करून घेऊया. आता टोपातला म्हटल्याबरोबर लगेच शोधूक जाऊ नको, तर अजून येऊची ती रेसिपी येतली लगेच आता या 2-3 दिवसात. हा आणि अगोदरची आयन केलेला आणि मी पण गेल्या वर्षी केलेला आहे तवशातला टोपातला खाली लिंक. लिंक देतो. आणि अगोदर पण आम्ही काकडीचे वडे गेल्या वर्षी केलेलं, ते साध्या पद्धतीचे, ह्याच्यात जरा वेगळीच. चला मग माळवसातले हे तवशाचे वडे आपण दाखवूया. भोकाचे तवशाचे वडे. करूया सुरुवात. पण आधी सांगतोय ज्यांच्याकडे करत असतील त्याने करावे म्हणून मी यो व्हिडिओ दाखवले. आमच्यामध्ये असे भोकाचे वडे करत नाही. आमच्यामध्ये लगीन लावतात, हळदीक ते वय असतात ना काठी घुसू, तेव्हा करतात. ते नवरा आणि नवरी आंघोळ घालतात नाही काय, नीम काय म्हणतात त्या, निमातला काढतात. निमातून काढतात. नीम सांडूक वया पण 5च. म्हणजे करतात त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ. म्हणजे करत असतील तर तुम्ही म्हणशाल आमका भोकाचे वडे नाही दाखवलास, मग ते असे ते दाखवतो आज. चला करूया सुरुवात. मी गॅस पेटवलंय आणि कढई ठेवलंय. आता ह्या कढईत शिजूचा आपल्या तवसा. या गावठी तवसा होता, अर्ध्याचा टोपातला केलंय, अर्ध्याचा आता आपले वडे. तर ह्या पाण्यासकटच मी घेतलंय. आपल्या ह्याच पाण्यात आपल्या वड्याचं पीठ मळूचा. कशाला असं शिजवून घेतात? कच्चेपणा जावसाठी. ह्याचो कच्चेपणा जावसाठी शिजून घ्यायचा असला. आणि तवशाचे कच्चे वडे जर केले तर ते टिकणत नाही, बुळबुळीत लागतात. त्याच्यामुळे म्हणून कच्चा तवसा नाही टाकू. कच्चा तवसा जरासा शिजवू पया. वडे किती दिवस टिकतले? 2-3 दिवस टिकतले. आम्ही काय तसे लगेच करत नाही. वडे कसे गरम गरम खाऊ काय, पीठ झाला जास्त तर ठेवायचं फ्रीज मध्ये आणि वडे गरम गरम आपल्या चाय वंडा कशा वंडा खायचे ते खायचे. आज तुम्ही पितृपक्षासाठी करता? जास्त जर झाला तर पीठ ठेवायचा, केलेले वडे ठेवायचे नाही असा बाय. पण आता त्या एवढा शास्त्रशुद्ध पद्धतीने सांगू गेला तर लय मोठा. पण आम्ही असे कधीच नाही वडे करत. म्हणजे पितृपक्षात असन दे की असे रोजचे खाऊ का संदे गटारीचे. आता ह्या सफेद धूप दिसता ना, थोड्या वेळाने शिजली काकडी तर हिरवी होतली अगदी दुधी सारखी. ही काकडी गावठी हिरवीच होती, पण याचं केस पांढरो जरा थोड्या वेळाने आणखीन डार्क हिरवं होतलो. आता वायस पाणी सुकला. आता टाकूया मीठ. मिठान पण पाणी सुटता. आणि तवशाच्या वड्यामध्ये गुळाचं खडो टाकायचो, लिंबा एवढं, चव चांगली लागता. आता ह्या पण चांगला मिक्स करून घेऊया. आणि ह्यात घालूया आपण छोटी वाटी रव. कलर चेंज झाला बघा, ब्राउनिश झाला. हो मीठ टाकल्याबरोबर पाणी पण भरपूर सुटला आणि गुळाचा पण पाणी सुटला. रव टाकलो की आकसताना उडता बुडबुडे अंगावर. आता हे छोटी वाटी रवो घेतलंय तो घालून घेते.
सगळा शिजवून घेऊया ना. होय तर रवो तसा काय तळले जातले वडे. आता ह्या तवशाचा बॅटर तवसो रवो तर आता आपण परातीत काढून घेऊया आणि पसरवून ठेवूया, थंड होऊ दे जरा. आणि ह्या ज्या कढईत त्या कढईतच आपण थोडासा पाणी घालून घेऊया, म्हणजे आपल्या पिठाक जर वाटला पाणी घालायचा तर ह्याच्यातलंच पाणी वापरू घेता. आयडिया. तसा तवशाच्या वड्यात ह्या काय घालत नाही, पण आम्ही चवीपुरता घालतो. एकदा घालून बघा, मस्त चव येता. 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरा, 1 चमचा मेथी आणि 2 चमचे धने आणि अर्धा वाटी चण्याची डाळ, अर्धा वाटी उडदाची डाळ. आता ह्या सगळा मी भाजून घेते. आता मेथी बाजूक केलं आहे, ती काय याच्यात भाजणार नाही आहे. आधी ह्या घालून घेते आहे, धने, बडीशेप आणि जिरा. आता ह्या भाजून झाला, सुगंध सुट्टा तोपर्यंतच भाजायचा धने आणि बडीशेपचा. आता आपण उडदाची डाळ ही भाजून घेऊया. ही डाळसुद्धा आपण 2 मिनटं भाजून घ्यायची, जोपर्यंत हिचं सुगंध सुटत नाही. आता चण्याची डाळसुद्धा तशीच भाजून घ्यायची 2 मिनटं. आणि ह्या तापलेल्या कढईत मी ही मेथी टाकून घेते, कारण मेथी आपल्याला जास्त भाजूची नसता, भाजली की ती जास्त कडू लागतं. त्या गरम कढईत ती तशीच अशी ढवळून घेऊया, गॅस घालवलेली असा. आता ह्या मी सगळं वाटून घेतलं आहे, ह्या बघा. आता ह्या मी त्याच्यामध्ये घालून घेते. आता ह्या आपला वड्याक लागतात तांदळाचा पीठ. 1 वाटी घेतलंय. आता बघू ह्या किसामध्ये किती रवता, जेवढा रवा तेवढाच घालायचा. होय. आता ह्याच्यात मी अर्धा वाटी परत पीठ घेतलेलं आहे, त्यातला एवढा रवला, म्हणजे आपल्याला 1.25 वाटी पीठ लागला. आणि त्या मिक्सरच्या भांड्यात जा वाटलेला होता त्या समजा 1 वाटी झाला असत, तेवढा बॅटर म्हणजे ह्या तवसा एवढा होता. 1/2 किलोचा रस पाणी बिनी सकट या वाटीभर होता, त्याच्यात एवढं गोळं झालं. आता घेऊया हातीवर तेल आणि घेऊया आपल्या पिठात चोळून. की त्या काकडीच्या पिठाचा जरा लय चिवट असता, तसा वड्याचा पीठ चिवटच असता. तांदूळ ना. आता ह्या पीठ काय ठेवायचं नाही, आपण लागलीच वडे करून घ्यायचे. चला बरा. आता थोडे गोळे करा सर, मी तेल तापत ठेवते. आपल्या काईलमध्ये टाकलंय ऑइल, आता ते तापू दे. काय तयारी, इथे वडे, तिथे वडे काढूची आणि इथे वडे थापूची आणि तिथे वडे तळूची. सगळ्या गोष्टींची तयारी अशी करून ठेवायची ना. हो. मग वडे पटापट होतात. तेल तापेपर्यंत असे गोळे करून ठेवायचे ना. हो. मग पटापट पटकन वडे होतात आपले, उशीर नाही लागत. कारण गोळे करेपर्यंत मग तेल थंय खरगून जाता. बरोबर ना. खरडला तेल की वडे मग चांगलं वास येणार नाही आणि मग धुमरेल्यासारखे वडे लागतात. त्याच्यामुळे ही आयडिया. जास्त पण तेल तापासारखे. वड्यांका तेल तापूक होया, पण हात थांबता नाही. तेल तापला बुडबुडता काहीतरी टाकून बघा थोडस. काय तरी की त्या बारकोसो वडोच टाकूया. तापला ना. अजून इलो नाही फुगांवर, येतलो तो आपसूक इलो. पलटी पण मारल्यान. वायच मोठं घेतलंय लिंबापेक्षा, की त्या आपण पितूर पक्षात आम्ही काय करणार नाही, पण काय काय ठिकाणी करतात पितूर पक्षामध्ये भोकाचे वडे. म्हणजे असे थापून घ्यायचे आणि असा तेलाचा बोट घ्यायचा आणि मध्ये असे, हो बघा. त्याच्यासाठी आपण नॉर्मल पीठ घेतो त्याच्यात जर असा जास्त घ्यायचा, वड्याक पीठ घेतो तेवढा, लिंबापेक्षा जर असा जास्त. खालचे ह्या चवड्यान थापायचे. तो चवडो चारी बाजून गोल फिरवायचो, म्हणजे वडो आपलं गोल होता. फुगाचो नाही. आणि थापू नाही येत असात तर मी मागच्या वड्यात दाखवलंय डिशनी कसं हे करायचो. चुलीचो वडो काढून घेऊया, त्याच्याबरोबर गाळ पण इलो भजीचो.
वडे तळते वेळी गॅस मोठीच ठेवायची. बुडबुडे कमी होतले ना. हा बुडबुडे कमी होतले आणि वडो आपसूक वर येतलो. आता मारूया पलटी. तो बघा फुगलो. आता ह्यो फुगलो. आता त्याच्या बाजूक आपण दुसरो वडो घालून घेऊया. बापरे काय खवळता तेल बघा. तेलाजवळ जपून. आणि काकडीत जरा ओलसरपणा असता ना, म्हणून नंतर जरा तेल थंड होतं हा ना. तेल थंड होतं आणि लय बुडबुडे येतात मग ते. म्हणून काकडी शिजवून घ्यायची. हा ना. काकडी जर नाही शिजवलास नाही तो ओलसरपणा तेलात जर गेलो तर चरचर चरचर तेल होतं. सगळं उडतं आलं ना. हो बघा आता ह्यो आपलं झालो काढून घेऊया. मी ते पिठामध्ये हळद बिळद काय घाललंय नाही, तरी पण माझ्या वड्यांका असो कलर येतात. हळद घातल्यावर काय ते वडे कच्चे वाटतात काळपट पण वाटतं. आणि कच्चे दिसतात, निघतात कच्चे. आता आरतून परतून मी दोन्ही बाजून चांगलं लालसर करून घेतलंय. हे पण फुगलो. मस्त असे तवशाचे वडे. तवशाचे वडे फुटतात हा, फुगतात आणि फुटतात की त्या तवसा असता ना त्यात किसलेला. आणि हे अगदी तुमच्याकडे करत असतील भोकाचे वडे तर हे पितृपक्षात करायचे, तेही तुमका दाखवून घेतले. हे फुगलेले तसेच राहू पण फुगलेले आहेत. असे एकावर एक वडे पडले की ते चेमले जातात. हो बघा फुगलेलो वडा. फुगलेलो तायो असो गरमा गरमा. हा बघा मस्त. आता आपण बघूया पितृपक्षात खास केलेले भोकाचे वडे, ओलाचे वडे. हे बघा ह्यो इथून सुद्धा फुगता आणि हायसून पण फुगता. हे बघा दोन्ही बाजून फुगता आणि ह्या बॅटर आता मध्ये राहता. ह्या बघा ह्यो असं दोन्ही बाजून फुगता मस्त. पण ते खाली बसतात कारण त्याची त्याच्यात धूर काकडी बघ, असतं. पाणीपुरी सारखं धूर येतं. तसेच दिसतात बघा. हे बघा ढांटडॅन आमचे हे असे भोकाचे वडे आणि त्याच्यावर आमचे हे असे साधे वडे, ते पण दोन्ही वडे. तर कसे वाटले ते तुम्ही नक्की सांगा. सुगंध तर एवढं छान येता ना. हा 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 हा. म्हणून मी बोलले ना भरला वासानच. म्हणून मी बोलले की गेल्या वेळेस दाखवलं होते फक्त रवा तवसा आणि तांदळाचं पीठ. ह्या वेळेस मी थोडं आमच्या चवीसाठी घातलंय. त्यासाठी हो नक्की व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. हा आणि सांगा कसे झाले. तुमच्या इकडची पद्धत पण सांगा. पितृपक्षात आणि कमेंट मध्ये जरूर सांगा. तुमच्याकडे तर भोकाचे करत असतील आणि माझी मदत झाली असत तर माका एक थँक्यू होत. नक्की सांगा. आणि परब किचन लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर कमेंट करा. आणि कारण कमेंट करा. वाचायला खूप मजा येते. हा हो माका तर कमेंट वाचूक लय आवडता. आणि तुमची ती कमेंट असली की सरोज मग थँक्यू ताई उत्तर देताय. थँक्यू दादा पण असता. हा नाही तर दादा रागवतील. गुगल हे नावावरून कळणार नाही कारण ना दादाच्या ह्याच्यावरनं कधी कधी ताई टाकतात, ताईच्या ह्याच्यावरनं कधी कधी दादा टाकतात. पण आम्ही रिप्लाय देतो आवर्जून सगळ्यांका. जर नाही दिलं असत ना त्याच्याबद्दल कधीतरी चुकून माकून रवान जातात. हा तर तुमच्याकडे ह्याच्यापैकी कुठे वडे करतात आणि कशी पद्धत आहे ती पण शेअर करा. म्हणजे पुढच्या वेळी आम्ही तसे करू. चला मग जाता जाता काय परब किचन लाईक करा, शेअर करा, खात राहा, हसत राहा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब आमचे 1.5 लाख केलास त्याबद्दल धन्यवाद. तोही व्हिडिओ करूचो आमका. 1.5 लाख केलास ना त्याच्यात धन्यवाद. व्हिडिओ हे वडे खाऊन बघा आणि आमका नक्की सांगा. चला.